मित्रांनो, आता आलोय आपण मालवण तारकर्ली रोडवर, वायरी बीच पासून अवघ्या 3 मिनिटाच्या अंतरावर एवढं भव्य दिव्य प्रकल्प. तर चला या बघूया. बिल्डिंगची लॉबी आहे की हॉटेलची लॉबी आहे? नक्कीच 5 स्टार हॉटेल सारखं आहे. चला सॅम्पल फ्लॅट बघूया. हा एकदम असा प्रशस्त कार्पेटचा फ्लॅट आहे आणि रेरा कार्पेट 451 आहे. हॉल प्रशस्त आहे आणि बेडरूम ही प्रशस्त आहे आणि इथे ओपन किचन कॉन्सेप्ट दिलेला आहे. हॉलिडे होम रिसॉर्ट साठी तुम्हाला हे ओपन किचन कॉन्सेप्ट ऑलवेज बेटर आहे. बाथरूम मधले ऑल फिटिंग्स हे जागवार कंपनीचे आहे. आणि मित्रांनो, ही जागा एकदम पर्यटन क्षेत्राच्या बाजूलाच आहे आणि तुम्ही एमटीडीसीचं कायदेशीर लायसन्स काढून तुम्ही ही जागा भाड्यावरही देऊ शकता आणि यातून उत्तम उत्पन्नही मिळवू शकता. मित्रांनो, उत्कृष्ट आणि अप्रतिम अशी साईड, एवढं मोठं गार्डन आणि एवढ्या साऱ्या सुखसुविधा आणि समुद्रापासून फक्त 3 मिनिटावर चालत. मी कोकणात अशी साईड पहिल्यांदाच बघितलेली आहे. त्यामुळे जर उन्हाळ्याची सुट्टी इथे तुम्ही एन्जॉय करायला येणार असाल तर या साईडला नक्की व्हिजिट करा. मी खाली त्यांचा नंबर दिलेला आहे.